मराठी भाषा येणारच खात्रीने सांगते. ही 14कडे शिका व सराव करा. नमस्कार, मी रश्मी. शिका मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण 14कडीचे वाचन करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. क तज्ञ संपूर्ण 14कडी. क ची 14कडी. क, का, की, ही, कु, कू. के, क्या, कै, को, कौ, कौ, कम, कहा. ख, खा, खी, खी, खू, खू. खे, ख्या, खे, खो, खॉ, खम, खहा. ग, गा, गी, गी, गू, गू. गे, ग्या, गे, गो, गौ, गौ, गम, गहा. घ, घा, घी, घी, घू, घू. घे, घ्या, घे, घो, घॉ, घौ, घम, गहा. विद्यार्थी मित्रांनो, याला ण असे म्हणतात. याचे जास्त वापर होत नाही, त्याच्यामुळे याचे लिखाण कसे करायचे हे फक्त दाखवले आहे. तर आपण आता च ची 14कडी बघूया. च, चा, ची, ची, चू, चू. चे, चा, चा, चे, चो, चौ, चौ, चम, चहा. छ, छा, छी, छी, छू, छू. छे, छा, छै, छो, छौ, छौ, छम, छहा. आता आपण ज ची 14कडी बघूया. ज, जा, जी, जी, जू, जू. जे, ज्या, जे, जो, जॉ, जौ, जम, जहा. झ, झा, झी, झी, झू, झू. झे, झा, झे, झो, झा, झो, जम, जहा. विद्यार्थी मित्रांनो, याला न असे म्हणतात. याचाही वापर जास्त होत नसल्यामुळे आपण याची वाचन करणार नाही, फक्त लिहायचे कसे हे मी दाखवले आहे. तर ट ची 14कडी. ट, टा, टी, टी, टू, टू. टे, त्या, टे, टो, टॉ, टौ, टम, टहा. ठ, ठा, ठी, ठी, ठू, ठू. ठे, ठ्या, ठे, ठो, ठॉ, ठौ, ठम, ठहा. ड, डा, डी, डी, डू, डू. डे, डॅ, डे, डो, डॉ, डौ, डम, डा. ढ, ढा, ढी, ढी, ढू, ढू. ढे, ढ्या, ढे, ढो, ढॉ, ढौ, ढम, डहा. न, ना, नी, नी, नू, नू. ने, न्या, ने, नो, नॉ, नौ, नम, नहा. त, ता, ती, ती, तू, तू. ते, त्या, तै, तो, त्वा, तौ, तम, तहा. थ, था, थी, थी, थू, थू. थे, थ्या, थै, थो, थॉ, थौ, थम, तहा. द, दा, दी, दी, दू, दू. दे, द्या, दै, दो, दॉ, दौ, दम, दहा. ध, धा, धी, धी, धू, धू. धे, ध्या, धे, धो, धॉ, धौ, धम, दहा.
न ना नी नी नू नू ने न्या नै नो न नौ नम नहा प पा पी पी पू पू पे प्या पै पो पॉ पौ पम पहा फ फा फी फी फू फू फे फ्या फै फो फॉ फौ फम पह पहा ब बा बी बी बू बू बे ब्या बै बो बॉ बौ बम बह भ भा भी भी भू भू भे भ्या भै भो भौ भौ भम बहा म मा मी मी मू मू मे म्या मै मो मॉ मौ मम महा य या ई यू यू ए या ऐ यो या यो यम यहा र रा री री रू रू रे रॅ रै रो रॉ रौ रम रा ल ला ली ली लू लू ले ल्या ले लो लॉ लो लम लहा व वा वी वी ऊ वे व्या वै ओ वा औ वम वहा श शा शी शी शू शू शे शा शे शो शॉ शौ शम शहा श शा शी शी शू शू शे शा शे शो शा शौ शम शहा स सा सी सी सू सू से स्या सै सो सौ सौ सम सहा ह हा ही हू हू हे ह्या है हो हॉ हौ हम हा ळ ळा ळी ळी ळू ळू ळे ळ्या ळे ळो ळॉ ळौ ळम ळहा क्षक्षा क्षी क्षी क्षू क्षू क्षे क्षा क्षे क्षो क्ष क्षौ क्षम क्षहा ज्ञ ज्ञा नी नी न्यू नू ने न्या नै नो नॉ नौ नम नहा तर विद्यार्थी मित्रांनो, या चौदाकडीचा सराव करा. मराठी भाषा येणारच, मी खात्रीने सांगते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच याबाबत तुमच्या काही सूचना असतील तर त्याचेही स्वागत आहे. कमेंट्समध्ये नक्की लिहा. मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर सुरुवातीपासूनचे सारे व्हिडिओ बघा. त्यासाठी शिका मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन दाबा. नंतर ऑलवर क्लिक करा. माझा नवीन व्हिडिओ आला तो तुम्हाला समजेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर. शिका आणि समृद्ध व्हा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.